मला माझी आमदारांच्या अकलेची कीव येते. महाराष्ट्रामध्ये असं कुठे टोल मुक्त आहे, महाराष्ट्रात कुठला टोल फ्री आहे, कुठल्या हायवेला, हे त्यांनी मला सांगावं, उदाहरणं द्यावी. हां, त्या रजिस्ट्रेशनला काहीतरी सूट द्यावी, मी समजू शकतो. आपण MS-07 आहोत, तर तिकडे काहीतरी आपल्याला सूट मिळावी, ते प्रस्ताव आपण देऊ शकतो. पण सरसकट टोल माफी म्हणजे ह्यांना बेकलेचा पुरस्कारच दिला पाहिजे. कुठे आहे महाराष्ट्रामध्ये टोल मुक्त? सगळीकडे टोल आहे. हां, रजिस्ट्रेशनचं जे बोलले असते MS-07ला तुम्ही वगळा, तो प्रस्ताव आम्ही सन्माननीय गडकरी साहेबांना देऊ शकतो. पण हे काय रिकामटेकडे आहेत. सध्या त्यांना काय बदाम वगैरे काजू काय खात नसतील म्हणून काय अकलेचा त्यांचा भाग पहिलाही नव्हता, आजही नाही आहे. जर असा कोणाचा आक्षेप असेल, बघा ऑब्जेक्शन सजेशन हा आपल्याकडे मार्ग असतो. जर तो पिरियड निघून गेलाय तरी आपण अधिकाऱ्यांना सांगून आपण कोणाला अधिकच त्यांना वाटत असेल की आपल्याकडून तेव्हा ऑब्जेक्शन घेण्यात आलं नाही, आता आम्हाला ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढून द्यावा, तेही आपण करू शकतो. तो काय मोठा विषय नाही. पण ते आम्ही बसून ते चर्चा करून आम्ही त्याच्यामध्ये बघू काय ऑब्जेक्शन त्या प्रमाणाचं आहे का.